तर लाडकी बहीण योजना बंद करायचा सरकारचा विचार नाही. आदिती तटकरेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीनं असं भाष्य करणं हे दुर्दैवी असल्याचं आदिती तटकरे म्हणाल्या. गैरसमज पसरेल असं जनतेसमोर कुणीही बोलू नये. आदिती तटकरेंनी हे आवाहनही केलंय. दरम्यान निवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातून 1500 रुपये काढून घेणार असं विधान रवी राणांनी केलेलं होतं. हे दुर्दैवी आहे की कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अशा पद्धतीचं भाष्य करणं हे चुकीचंच आहे. कुठेही महायुतीच्या सरकारच्या मनामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी किंवा त्या विभागाची मंत्री म्हणून असा कुठलाही मानस आमचा नाही आहे. आणि कोणावरही कुठल्याही पद्धतीनं असं जर कोणी स्टेटमेंट करत असेल तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती राहील की अशा पद्धतीचे कृपा करून आपण गैरसमज हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर पसरवू नये.